हॅलो स्टुडंट्स, मागच्या लेक्चर्समध्ये आपण काही स्टेप्स बघितल्या होत्या. दॅट इज द RDA स्टेप्स बघितल्या होत्या. आता ही जी टेक्नॉलॉजी आपण वेगवेगळ्या फील्डमध्ये वापरला जातो, दॅट इज कॉल्ड ॲज अ ॲप्लिकेशन ऑफ अ बायोटेक्नॉलॉजी. बायोटेक्नॉलॉजी is used in many sectors such as health, agriculture, industry, environment and genomic lab. याच्यामध्ये काय असेल, हेल्थमध्ये आपण वेगवेगळ्या वॅक्सिन्स तयार करतो, वेगवेगळे ड्रग्स तयार करतो. ॲग्रिकल्चर्समध्ये आपण ट्रान्सजेनिक प्लांट तयार करतो. त्याच्यानंतर इन्सेक्ट रेजिस्टंट असे आपण प्लॅन करतो, इन्सेक्ट पेस्ट रेजिस्टन्स असे प्लॅन तयार करतो. इंडस्ट्रीजमध्ये मोठमोठे फर्मेंटेशन याच्यामध्ये केले जातात. एन्व्हायरमेंटल इश्यूजमध्ये आपण ग्रीन हाऊस इफेक्ट्स वगैरे ते जे आपण बघतो, तर त्यांना कंट्रोल करण्यासाठी सुद्धा वेगवेगळ्या टेक्नॉलॉजीचा वापर केला जातो. आणि जिनोमिकमध्ये आपण ते बघितलं की त्यांचे आपण जिनोम स्टोअर करू शकतो. तर हे बायोटेक्नॉलॉजीचे वेगवेगळे ॲप्लिकेशन्स आहेत. ओके, मेडिकल्स डायग्नोसिस आपण बायोटेक्नॉलॉजी वापर करतो. फर्मेंटेशन टेक्नॉलॉजीमध्ये आपण वापर करतो. एन्व्हायरमेंटल अँड एनर्जी मॅनेजमेंट, प्लांट ॲग्रिकल्चर, क्रॉप इम्प्रूव्हमेंट, रिकॉम्बिनेशन DNA टेक्नॉलॉजी वापरतो. इम्प्रूव्हमेंट ऑफ द फूड टेक्नॉलॉजी, दॅट इज द बायो आपण बघितलं आहे. बायो फॉर्टिफिकेशन्स म्हणजेच काय, याच्यामध्ये आपण तिची फ्रूटची न्यूट्रिशनल व्हॅल्यू वाढवतो. हेल्थ आणि फार्मास्युटिकल्समध्ये वॅक्सिन्स तयार केल्या जातात, ड्रग्स तयार केल्या जातात. ॲनिमल ब्रिडिंग्समध्ये आपण पुढे याच्यामध्ये बघतोच की डॉली नावाची सीप तयार केली गेली थ्रू द जीन क्लोनिंग. ओके, तर ही एक प्रोसेस आहे. मेडिकल्समध्ये आपण वेगवेगळ्या टर्मिनॉलॉजी याच्यामध्ये अभ्यासलेल्या आहेत. तर ॲप्लिकेशन ऑफ बायोटेक्नॉलॉजीमध्ये आपण हे बघतो. ह्युमन प्रोटीन प्रोड्यूस बाय द RDNA टेक्नॉलॉजी ट्रीट द ह्युमन डिसीज. असे वेगवेगळे डिसीज आहेत की ते आपण या प्रोटीन्सने काय केले जातात की RDNA टेक्नॉलॉजीच्या मदतीने ह्युमन डिसीज जे असतील ते आपण क्युअर करतो. मग त्यामध्ये ॲनिमिया असेल, दॅट इज द इरिथ्रोपोएटिन नावाचा जो प्रोटीन असेल हा आपण क्युअर करतो. अस्थमासाठी इंटरल्युकिन 1 रिसेप्टर असेल. आर्थ्रोस्क्लेरोसिससाठी ब्लड डिराइव्ड ग्रोथ फॅक्टर्स असतील. पार्च्युरेशनसाठी रिलॅक्झिन असेल. ब्लड क्लॉट्ससाठी टिश्यू प्लाझ्मोजेन ॲक्टिव्हेटर्स अँड युरोकायनेज एन्झाईम्स असतील. कॅन्सरसाठी इंटरफेरॉन्स असतील. ट्युमर नेक्रोसिस फॅक्टर, इंटरल्युकिन्स, मॅक्रोफेजेस, ॲक्टिवेटिंग फॅक्टर्स. डायबिटीजसाठी इन्सुलिन्स आपण तयार करतो. एम्फेसिमासाठी अल्फा-1 अँटीट्रिप्सिन्स तयार केला जातो. हिमोफिलिया ए फॅक्टर 8 अँड हिमोफिलिया बी फॅक्टर 10 आणि हेपॅटायटिस बीसाठी हेपॅटायटिस बी वॅक्सिन्स असे वेगवेगळ्या प्रकारचे आपण बघितलेले असेल. तर ह्या वेगवेगळ्या प्रोटीनचा वापर करून आपण वेगवेगळे ह्युमन प्रोटीन तयार करतो आणि हे आपण RDNA टेक्नॉलॉजीच्या मदतीने केले जातात. तर मग काय असतील, आता ॲनिमिया जर असेल तर अशा याच्यासाठी इरिथ्रोपोएटिन म्हणजे काय, ॲनिमिया म्हणजे काय, रक्त कमी होणे, ब्लडचं जो असेल तो कमी होतो. मग आता ब्लड वाढवायचं म्हणजेच काय, इरिथ्रोपोएटिन लागेल. आता इरिथ्रोपोएटिन कशासाठी करतो, दॅट इज द RBC सिंथेसिससाठी हा मदत करतो. बरोबर, असे असेल. अस्थमा असेल तर त्याच्यामध्ये इंटरल्युक्युमिया रिसेप्टर असेल. आर्थ्रोस्क्लेरोसिस असेल तर हा जो आपल्या आर्टरीज असतील याच्यामध्ये ब्लॉकेज निर्माण होतात, ते हे रिमूव्ह करण्यासाठी या प्लेटलेट्सची डेरिव्हेटिव्ह असेल त्याला ग्रोथ केली जाईल. पार्चरायझेशन्स डिलिव्हरीसाठी हा रिलॅक्झिनचा वापर केला जातो. ब्लड क्लॉट म्हणजे काय, रक्त गोठण्यासाठी हे वेगवेगळे फॅक्टर्सचा वापर केला जातो. कॅन्सरसाठी ट्युमर नेक्रोसिस आणि ॲपॉप्टोसिस असे 2 प्रकार असतात. ॲपॉप्टोसिस हा जो असेल याला म्हणतो आपण दॅट इज द ॲपॉप्टोसिस. ॲपॉप्टोसिस म्हणजे काय, एक प्रोग्राम सेल डेथ असते. ओके, प्रोग्राम सेल डेथ म्हणजे ती सेल जी असेल ही एक्सपायर केली. आता RBCचा लाईफ स्पॅन किती आहेत, 120 डेजचे आहेत. मग 120 डेजच्या नंतर आपण हा ॲपॉप्टोसिसच्या मदतीने त्यांना ते किल केले जातात. अँड इट इज स्टोअर इन टू द स्प्लीन. कशामध्ये स्टोअर केले जातात, हे स्प्लीनमध्ये स्टोअर केले जातात. तर नेक्रोसिस काय असेल, हा ॲपॉप्टोसिस प्रोग्राम सेल डेथ असेल, तर नेक्रोसिस आपण हा प्लॅन सेल डेथ आहेत. ओके, प्लॅन केला जातो आणि ते नेक्रोसिस जसे इन्फ्लमेशन असेल. आता नेक्रोसिसचं आपण एक्झाम्पल म्हटलं तर इन्फ्लमेशन, सूज येईल, बरोबर, तिथे रेड रॅशेस होतील आणि ते काही दिवसांनी ॲटोमॅटिकली बरे होतात. तर असे असतील. डायबिटीजसाठी आपल्याला माहिती आहे इन्सुलिनचा वापर केला जातो. एम्फेसिमासाठी अँटीट्रिप्सिनचा वापर केला जातो. हिमोफिलिया A B साठी फॅक्टर हे
कसले फॅक्टर आहे, दिस इज द ब्लड फॅक्टर्स, दिस आर द ब्लड फॅक्टर्स, दॅट इज द फॅक्टर 10 अँड फॅक्टर 8 असेल. हेपॅटायटिस बीचे आपण वॅक्सिनेशन हे घेतलेले असतात. तर दीज आर द डिफरंट टाईप ऑफ प्रोटीन्स विच इज प्रोड्यूस बाय द RNA टेक्नॉलॉजी टू क्युअर और टू ट्रीट द ह्युमन डिसीज. नेक्स्ट वन दॅट इज द हेल्थ केअर. आता याचे वेगवेगळे आपण बघितले ॲप्लिकेशन्स आहेत, तर मग एक एक वेगवेगळ्या फील्डमध्ये आपण हे ॲप्लिकेशन्स यांचा स्टडी केला जाईल. आता फर्स्ट, हेल्थ केअर बायोटेक्नॉलॉजी. हेल्थ केअर बायोटेक्नॉलॉजी रेफर ॲज अ टू अ मेडिकल और डोमेस्टिक प्रोडक्ट और वॅक्सिन. म्हणजे काय, मेडिकलच्या वेगवेगळ्या याच्यासाठी किंवा डोमेस्टिक प्रोडक्ट तयार करण्यासाठी किंवा वेगवेगळे वॅक्सिन तयार करण्यासाठी ह्या बायोटेक्नॉलॉजीचा वापर केला जातो. दिस टेक्नॉलॉजी हॅज अ ट्रिमेंडस इम्पॅक्ट ऑन द मीटिंग द नीड ऑफ अ पेशंट. म्हणजे काय, जी काही गरज आहे, पेशंटची जी गरज असेल त्याचा आपण काय केला जातो, इथे या बायोटेक्नॉलॉजीच्या मदतीने जे काही गरजू पेशंट असतील त्यांच्यावरती हा काय केला जाईल, इम्पॅक्ट केला जाईल. आता फॉर एक्झाम्पल आपण बघितले, आता जर आपण बघितलं ड्यू टू द कोविड क्रायसिस, ओके, कोविड-19मध्ये आपण काय केलं आहे, वॅक्सिन तयार केल्यानंतर त्याच्या आधी काय होतं आपल्या इथे एक रेमडिसिरिन, ओके, रेमडिसिरिन नावाचं आपण काय केलं आहे, इंजेक्शन घेतले. तर हा काय असेल, हा एक पेशंटच्या गरजेनुसार बरोबर हा इम्पॅक्ट आपण या टेक्नॉलॉजीच्या मदतीने पडत असतो. बायोटेक्नॉलॉजी ऑफर पेशंट व्हरायटी ऑफ न्यू सोल्युशन सच आहे. बरोबर, आता काय असेल, जे काय पेशंट असेल त्याच्या गरजेनुसार आपण काय करतो, ही इम्प्लिमेंटेशन केलं जातं. युनिक और टार्गेटेड पर्सनलाइज थेरापेटिक अँड डायग्नोस्टिक सोल्युशन फॉर द ऑर्गन ट्रान्सफर. कशासाठी असेल, मेन म्हणजे ऑर्गन ट्रान्सफर. आपल्याला आता माहिती आहे, तर आपण काय करतो, हार्ट ट्रान्सप्लांट केलं जातं, ओके. त्याच्यानंतर बेस्ट आपण स्टडी केला आहे, दॅट इज द किडनी ट्रान्सप्लांट. तर हे असे वेगवेगळे जे ऑर्गन असतील यांना ट्रान्सप्लांट केलं जातं. आणि हे कशामध्ये असेल, ही एक वेगळी थेरपी आहे, त्याच्यामध्ये वेगवेगळे असे डायग्नोसिस करून त्याच्यानंतर हे जे क्रिटिकल और नेसेसरी पार्ट जे असतील, ऑर्गन असतील, हे ट्रान्सप्लांट केले जातात. त्याच्यानंतर बघा स्टेम सेल टेक्नॉलॉजी असेल. आता बऱ्याचशा याच्यामध्ये बघा स्टेम सेल जे असतील हे स्टोअर केले जातात. स्टेम सेल कशामधले स्टोअर केले जातात बघा, आता हा एम्ब्रिओ असेल, ओके, युटेरसमधला एम्ब्रिओ असेल, ओके, आणि याच्याला बघा हा प्लासेंटा असेल आणि हा काय असेल, दिस इज द मदर युटेरस. आता हा जो प्लासेंटा असेल, तर ह्या प्लासेंटामध्ये काय असतील, ब्लड असते आणि ह्या ब्लडमध्ये कंटेन अ नंबर ऑफ स्टेम सेल. तर आता हे काय केलं जातं, त्या स्टोअर केल्या जातात. या स्टेम सेल काय केल्या जातील, स्टोअर केल्या जातील. आणि इन फ्युचर जर कोणता जेनेटिक डिसीज असेल तर या स्टेम सेलच्या मदतीने आपण तो काय करतो, क्युअर करतो. म्हणजेच काय, आता हा स्टेम सेल टेक्नॉलॉजी आता रिसेंटली इंट्रोड्यूस झाले. जेनेटिक काउन्सिलिंग, आता जेनेटिक काउन्सिलिंगमध्ये आपण बघतो की वेगवेगळे जेनेटिक डिसीज असेल त्यांना आपण काउन्सिलिंग केलं जातं आणि त्याच्यानुसार ते बघितलं जातं. जीन्स, आता बघा, आता जीन्समध्ये काय असतील, एक तर तो डिलिशन होईल म्हणजे काय, कमी होईल. एखाद्या वेळेस तो ॲडिशन होईल, तो ॲड होईल. एखाद्या वेळेस काय होईल, ते रिप्लेस केले जातात. तर अशा ह्या वेगवेगळ्या कंडिशन्समध्ये याला म्हणतो आपण म्युटेशन्स. तर याच्यावरती काउन्सिलिंग करून आणि यांचे जे काय असतील, ही जे ड्रॉबॅक्स असतील ते रिमूव्ह केले जातात. फॉरेन्सिक मेडिसिन्स आपण बघतो. आता याच्यामध्ये जर बघितलं तर दॅट इज DNA फिंगर प्रिंटिंग असेल, दॅट इज DNA प्रिंटिंग असेल. त्याच्यानंतर DNA बार कोडिंग एक नवीन कॉन्सेप्ट आहेत. हे असे वेगवेगळे कॉन्सेप्ट या फॉरेन्सिक लॅब्समध्ये आपण बघतो. त्याच्यानंतर DNA आयसोलेशन असतील. तर ह्या अशा वेगवेगळे कॉन्सेप्ट या फॉरेन्सिक लॅबमध्ये जीन प्रॉप्समध्ये असतील, की छोटे छोटे प्रॉप्स आपण इंट्रोड्यूस करतो. त्याच्यानंतर जेनेटिक फिंगर प्रिंटिंग असेल, हीच एक मेथड असेल. आणि हे कॅरोटायपिंग असेल. म्हणजेच काय, कॅरोटायपिंग म्हणजे काय, रिलेटेड टू द क्रोमोझोम. बरोबर, क्रोमोझोम कसा असेल, आता हा बघा, कॅरिओकायनेसिस म्हणजे काय, सेलचे दोन न्यूक्लियसचे तुकडे होतात. मग आता याच्यामध्ये काय असतील, हा जो न्यूक्लियस असेल याचा जर काही याच्यामध्ये क्रोमोझोम असेल, याच्यामध्ये जर काही ड्रॉबॅक्स असतील तर ते सुद्धा आपण क्युअर केले जातात. तर एक एक्झाम्पल आपण कन्सिडर केलं आहे, दॅट इज द ह्युमन इन्सुलिन. वेल नोन असेल तुम्हाला इन्सुलिन्स. आपण बऱ्याच आता कॉमन झाला आहे डिसीज, दॅट इज द डायबिटीज. तर इन्सुलिन जो असेल, आता हा इन्सुलिन बघा, इन्सुलिन इज अ पेप्टाइड हार्मोन्स. हा कोणता हार्मोन्स आहे, पेप्टाइड हार्मोन प्रोड्यूस बाय द बीटा सेल ऑफ द आयलँड्स ऑफ लँगरहॉर्न्स ऑफ द पँक्रियाज. आता इथे दाखवले बघा, आयलँड्स ऑफ लँगरहॉर्न्स दाखवलेले आहेत बघा. हा स्टमकच्या शेजारी ह्या पँक्रियाजचं स्ट्रक्चर असेल. याला जर आपण एनलार्ज करून बघितलं
तर याच्यामध्ये ह्या ॲसिनी असतात बघा, इट इज कॉल्ड ॲज ॲसिनी. एक्झोक्राईन पॅन्क्रियाज असतात आणि एंडोक्राईन, दोन फंक्शन असतात. हे डकलेस असतात म्हणून यांना आपण एक्झोक्राईन म्हणतो. एंडोक्राईन म्हणजे काय, हा डायरेक्टली ब्लड स्ट्रीममध्ये हार्मोन्स इंट्रोड्यूस करेल. एक्झोक्राईन म्हणजे काय असतील, दॅट इज द एंडो डायरेक्टली इंटू द ब्लड. ओके. आणि एक्झोक्राईन काय असतील, असे डक्ट्स तयार होतील. ओके. या डक्ट्समध्ये काय केलं जाईल, हे हार्मोन इंट्रोड्यूस केले जातील, त्याच्यानंतर हा इथे सिक्रीट केला जाईल. म्हणजे याला एक बॅरियर असतं, दॅट्स वाय इट इज कॉल्ड ॲज एक्झोक्राईन. म्हणून हे ॲसिनी असतील. डकलेस बघा, इथे डक्ट दाखवलेला आहे, हा दिस इज द डक्ट. ओके. तर ह्या डक सेल असतील आणि ज्या बाकीच्या असतील दॅट इज द एंडोक्राईन, हे बघा इथे दाखवले आहेत. एफ सेल सिक्रीट द पॅन्क्रियाटिक पॉलीपेप्टाइड्स. त्याच्यानंतर कॅपिलरी असतील. अल्फा सेल दॅट इज द अल्फा सेल सिक्रीट ग्लुकॅगॉन्स. डेल्टा सेल सिक्रीट दॅट इज द सोमॅटोसॅटिन अँड बीटा सेल सिक्रीट दॅट इज द इन्सुलिन. बघा हे स्ट्रक्चर्स आहेत. या 4 प्रकारच्या सेल असतील, अल्फा, बीटा, डेल्टा अँड एफ सेल, विच इज प्रेझेंट इन अ endocrine structure of islets of Langerhans. आणि ह्या काय सिक्रेट करतील, मग आपल्याला इन्सुलिनचं सिंथेसिस बघायचं असेल तर दॅट इज द बीटा सेल सिक्रीट इन्सुलिन. काय सिक्रेट करतील, हे इन्सुलिन सिक्रेट करतात. आता हा इन्सुलिन जो हार्मोन असेल, हा डिस्कवर केला, दिस इज डिस्कवर बाय द सर एडवर्ड शार्पी स्कॅफर 1916 वाईल स्टडिंग आयलेट्स ऑफ द लँगरहॅन्स. तर हा त्यांचा फोटोग्राफ आहेत आणि म्हणून यांना आपण डायबेटिक जायंटसुद्धा आपण यांना म्हणतो, कारण यांनी हा स्टडी केलेला आहे. तर अशा काही काही गोष्टी असतील ते लक्षात ठेवा. आता पुढचा पॉईंट बघू. आता इन्सुलिन इज इसेन्शियल फॉर द कंट्रोल ऑफ अ ब्लड शुगर लेवल. आता हे माहिती आहे आपल्याला. आपण आता बघितले अल्फा, बीटा, डेल्टा सेल असतील. अल्फा सेल सिक्रीट दॅट इज द ग्लुकॅगॉन. ओके. त्याच्यानंतर बीटा सेल सिक्रीट इन्सुलिन आणि या दोघांचं सिक्रिशन किती करायचं हे जे मॉनिटर करतं दॅट इज द डेल्टा सेल विच आर सिक्रिटेड बाय सोमॅटोसॅटिन. असे हे 3 मेजर सेल्स आहेत आणि ह्या एकमेकाशी कोरिलेटेड असतात. आणि हे काय करतात, दे आर कंट्रोलिंग द ब्लड शुगर लेवल. काय करतात ते, ब्लड शुगर लेवल हे कंट्रोल करतात. डायबिटीज मिलिटस. आता डायबिटीज मिलिटस हा डिसीज बघा, इज अ डिसीज इन विच सम पीपल कॅनॉट मेक इन्सुलिन देमसेल्फ. ते स्वतः इन्सुलिन तयार करू शकत नाही. म्हणजेच काय, हे ज्या बीटा सेल असतील, ह्या बीटा सेलला काय होतात, ह्या डिफेक्टिव्ह होतात. ओके. डिफेक्टिव्ह होतील किंवा त्याच्यामध्ये काम करू शकणार नाही, त्या फटीक होतात, थकतात. या अशा बऱ्याचशा गोष्टी याला कन्सिडर केल्या जातात. ह्युकार एल 1977 केमिकली सिंथेसिस DNA सिक्वेन्स ऑफ द इन्सुलिन. म्हणजे काय, केमिकली याला सिंथेसाइज केला फॉर द 2 चेन A and B सेपरेटली इन्सर्टेड इंटू 2 PBR 322 प्लास्मिड वेक्टर. आता हा आपण मागच्या RDNA टेक्नॉलॉजीमध्ये आपण हा वापरलेला आहे, बघितला आहे की हा एक कॉमन प्लाझ्मिड वेक्टर असतो, वेगवेगळ्या प्रोडक्ट तयार करण्यासाठी वापरला जातो. इन्सुलिन प्रोडक्शन बाय द RDNA टेक्नॉलॉजी डिझाईन बाय द गिल्बर्ट अँड विला कॅमॉरॉफ इन 1978. म्हणजे फर्स्टली काय असेल, याला डिझाईन केला गेला की कसा आपण ह्या RDNA टेक्नॉलॉजीच्या मदतीने केला जाईल. मग हे कसं केलं जाईल, दॅट इज the gene are inserted by the side of beta galactosidase genes of the plasmid. एक साईड दिली दॅट इज द बीटा गॅलॅक्टोसाइडेज. या जीन्सला काय केला झाला, ह्या प्लास्मिडमध्ये इंट्रोड्यूस केला गेला. त्याच्यानंतर द रिकॉम्बिनंट प्लास्मिड वेअर देन सेपरेटली ट्रान्सफॉर्ड इन टू द इक्वलाय. तर आपण बघतो काय होतो की समजा हा जो प्लास्मिड असेल, ओके, हा प्लास्मिडमध्ये आपण काय करणार, या प्लास्मिडमध्ये आपण बीटा गॅलॅक्टो सायडेज नावाचा जो जीन असेल हा आपण काय करणार, इथे इन्सर्ट करणार. आणि हा इन्सर्ट केलेला जीन्स मग आपण काय करणार, ह्या ई कोलायमध्ये परत त्याला काय करणार, ट्रान्सफर करणार. दॅट इज द ट्रान्सफॉर्मेशन. आणि ह्या होस्ट सेल ज्या असतील, द होस्ट प्रोड्यूस्ड पेनिसिलेज प्लस प्री प्रो इन्सुलिन. म्हणजे काय, एक प्री प्रो इन्सुलिन तयार केला जाईल आधी, त्यानंतर ह्या इन्सुलिनला सेपरेटली ट्रीटेड केला जाईल, दॅट इज द ट्रिप्सिन ट्रीटमेंट. आता याला काय आहेत, याच्यासोबत रेसिड्यूज आहेत बघा, याच्यासोबत काय आहेत, ह्या रेसिड्यूज आहेत. या पेनिसिलेज नावाचा एन्झाईम असेल, हा रेसिड्यूज आहेत. आणि हा जो प्री प्रो इन्सुलिन असेल, इट इज कन्वर्टेड इन टू द इन्सुलिन दॅट इज द ॲक्टिव्ह फॉर्म. ओके. तर हे कशाने होईल, दॅट इज द ड्यू टू द ट्रिप्सिन ट्रीटमेंट. याच्यावरती ट्रिप्सिन ट्रीटमेंट केली जाईल आणि हा ॲक्टिव्ह असा इन्सुलिन त्याला काय देईल. म्हणजेच काय, प्री प्रो इन्सुलिन जो असेल, इट इज इनॲक्टिव्ह फॉर्म. इट इज अन इनॲक्टिव्ह फॉर्म. आता याच्यावरती काय केलं जाईल,
याच्यावरती ट्रिप्सिनची ट्रीटमेंट केली जाईल अँड दिस प्रो इन्सुलिन इज कन्वर्टेड इंटू इन्सुलिन अँड दिस इज द ॲक्टिव्ह फॉर्म ऑफ अ इन्सुलिन विच इज कंट्रोल. हा काय करणार, कंट्रोल द ब्लड शुगर लेवल. ओके, हा इन्सुलिन काय करणार, ॲक्च्युली काय करणार, हा ब्लड शुगर लेवलला कंट्रोल करण्याचं काम करणार. त्याच्यानंतर वॅक्सिन प्रोडक्शन केलं जातं. वॅक्सिन प्रोडक्शन, आता पोलिओ ड्रॉप आपल्याला माहितीच. ओके, पोलिओ ड्रॉप कंटेन अ वॅक्सिन अगेन्स्ट द पोलिओ व्हायरस. बरोबर आहे. आता आपली कोरोनाची लस केलेली आहे आपण. ओके, तर ते कशाला अगेन्स्ट करेल, दॅट इज द कोरोना व्हायरस दॅट ते अगेन्स्ट करणार. त्याचं वॅक्सिन इज बायोलॉजिकल प्रिपरेशन दॅट प्रोव्हाइड ॲक्टिव्ह ॲक्वायर्ड इम्युनिटी अगेन्स्ट द सर्टन डिसीज. आता जे काय आपण वॅक्सिन घेतो हा कशा फॉर्मॅटमध्ये असेल, दॅट इज द ॲक्वायर्ड इम्युनिटी असते आणि एक पॅसिव्ह इम्युनिटी असते, ॲक्टिव्ह आणि पॅसिव्ह, ते आपण नंतर बघू. ओके, युजली अ वॅक्सिन कन्सिस्ट ऑफ बायोलॉजिकल एजंट दॅट रिप्रेझेंट अ डिसीज कॉझिंग ऑर्गॅनिझम. जी वॅक्सिन असते, आता इकडे लक्ष द्या. आता पोलिओ हा जर आपण फॉर एक्झाम्पल पोलिओपेक्षा पण आपण घेऊ, दॅट इज द BCG. BCGची लस दिली जाते मुलांना. ओके, तर या BCGच्या लसने काय होईल, टेम्परेचर इन्क्रीज होतं मुलांचं, बरोबर, ताप येतो. म्हणजेच काय की हा जो BCG असेल इन्व्हेट अशा ऑर्गॅनिझम असतील म्हणजे अर्ध मेलेले असतील, ते काय केले जातात, वॅक्सिनच्या माध्यमातून आपल्याला दिले जातात. त्याच्यामुळे काय होतील, ह्या ज्या BCGमुळे होणारा डिसीज असेल त्याचे सिम्पटम्स दिसतात आणि आपल्या शरीरामध्ये त्याच्या अगेन्स्ट अँटीबॉडी ह्या तयार होतात. म्हणजे इन फ्युचर जर कधीही BCGचा ऑर्गॅनिझम, मायक्रो ऑर्गॅनिझम आपल्या शरीरात आला तर आपल्याकडे एक वेल डेव्हलप्ड अशी आर्मर असेल, त्याला म्हणतो आपण अँटीबॉडी. तर ह्या जे डिसीज असतील त्यांना ते अगेन्स्ट करतील. ओके, त्याच्यानंतर इट इज often made from the weakened or the killed form of the microorganism, its toxin or one of the its surface protein antigen. आता तेच सांगितलं मी तुला की ते काय असेल, इन्व्हेट्स असतात, ते अर्ध मेलेले असतात आणि तेच आपण इंजेक्ट करतो आणि त्याच्या अगेन्स्ट आपल्या शरीरामध्ये अँटीबॉडीज ह्या तयार होतात. म्हणजे इन फ्युचर केव्हाही आपल्याला इन्फेक्शन झालं तर आपल्या शरीरामध्ये ते एक आर्मर असेल, बरोबर, तर एक अँटीबॉडीज असतील की त्या क्युअर करण्याचं काम करतील. तर हे प्रोसेस आपण आता नेक्स्ट बघा. बायोटेक्नॉलॉजी हॅज ऑफर मॉडर्न डायग्नोस्टिक टेस्ट किट्स, रिकेट्सिया, bacteria and viral vaccine along with the radio labeled biological therapeutics for imagining and analysis. बरेचसे असे किट्स आहेत. ओके, काही बॅक्टेरियल किंवा व्हायरल वॅक्सिन जे असतील ते आपण रेडिओ लेबलने तयार केले जातात. नेक्स्ट पॉईंट, दॅट इज वॅक्सिन हॅव eliminated smallpox, polio and other deadly disease. आपण बघतो की स्मॉलपॉक्स, चिकन पॉक्सचे आपण वॅक्सिनेशन घेतले जातं. बायोटेक्नॉलॉजी हॅज मेड advancement in vaccination by making a recombinant vaccine that have the potential to eradicate non-communicable disease like cancer. तर आता बऱ्याचशा याच्यामध्ये आपण ॲडव्हान्स असे रिकॉम्बिनंट टेक्नॉलॉजीने वापरले जातात. पण काही ह्याच्यामध्ये काय असतील की आपण नॉन कम्युनिकेबल डिसीज असतात कॅन्सरसारखे, तर मग त्याच्यासाठी आपण काय करतो, अशा वेगवेगळ्या ट्रीटमेंट्सच्या केल्या जातात. दॅट इज किमोथेरपी, केमिकलचा वापर केला जाईल किंवा टॅबलेट्सचा किंवा ड्रग्सचा वापर केला जातो. ओके, वेगवेगळे हायर ड्रग्स दिले जातात. आणि दुसरी जी असेल दॅट इज द रेडिओलॉजी. ओके, ऑर इट इज ऑल्सो कॉल्ड एज द रेडिएशन. ओके, त्याच्यानंतर हे काय लेझरच्या ट्रीटमेंटने सुद्धा ते बाकीच्या क्युअर केलं जातं. तर अशा ह्या वेगवेगळ्या थेरपीज असतील त्या इंट्रोड्यूस केल्या जातात. त्याच्यावरती नसेल वॅक्सिन जर तयार होत नसेल तर अशावरती. नेक्स्ट बघा, नेकेड DNA वॅक्सिन, व्हायरल वेक्टर वॅक्सिन अँड प्लांट डिराइव्ड वॅक्सिन आर फाउंड टू बी मोस्ट इफेक्टिव्ह अगेन्स्ट अ नंबर ऑफ बॅक्टेरियल अँड व्हायरल डिसऑर्डर. आपण ह्या वेगवेगळ्या DNA वॅक्सिन असतील, व्हायरल वेक्टर वॅक्सिन असतील, प्लांट डिराइव्ड वॅक्सिन असतील, ते आपण वेगवेगळ्या डिसीजसाठी आपण ते क्युअर करण्यासाठी वापरलेल्या जातात. आता ओरल वॅक्सिन अ नोवेल अप्रोच, बरोबर. आता हा ओरल वॅक्सिन आपण बघितलं आहे बघा. आता ओरल वॅक्सिन म्हणजे काय, माऊथमधून दिली जाते. तर याचं बेस्ट एक्झाम्पल आपण जर म्हटलं आताच्या कंडिशनमध्ये तर एक BCG असेल, त्याच्यानंतर लाईक पोलिओ डोस असेल, लस असेल, तर ह्या वॅक्सिन ज्या असतील त्या कशाने दिल्या जातात, माऊथने दिल्या जातात. ओरल वॅक्सिन असेल. द लेटेस्ट रिसर्च इज डेव्हलप वॅक्सिन विच इज टेकन बाय ओरली, म्हणजे माऊथ. ओरली म्हणजे काय, माऊथ थ्रू आपण ज्या घेतल्या जातात त्या. मेल्ट इन द माउथ म्हणजे काय, माउथमध्येच त्या मेल्ट होतील, विरघळल्या जातील. वॅक्सिन कम अंडर द कॅटेगरी ऑफ द
इडिबल वॅक्सिन. ओके, जे तोंडातून घेतले जातात, ओरली घेतले जातात, त्यांना म्हणतो आपण इडिबल वॅक्सिन. लक्षात ठेवायचं. Immunogenic protein of the certain pathogen is found to be active when administered orally. त्यांना जर आपण ओरली दिले तर ते ॲक्टिव्ह राहतील असेही बऱ्याचशा रिसर्चेसमध्ये आपण हे बघितलेलं आहे. The gene corresponding to such a protein is isolated and gene constructed in a and is produced. म्हणजे काय, तो काय जीन असेल त्याला आपण आधी किंवा प्रोटीन असेल त्याला आयसोलेट केला जाईल आणि असा जीन जो असेल तो कन्स्ट्रक्ट म्हणजे काय, एका वेक्टर्समध्ये टाकून मग त्याला आपण प्रोड्यूस करतात. नंबर ऑफ कॉपीज याच्या तयार केल्या जातात. दिस इज द प्रोसेस दॅट इज कॉल्ड ॲज RDNA टेक्नॉलॉजी. आपण एका डिटेल स्टडी केलेला आहे. दिस इज इंट्रोड्यूस and expressed in the plant genome, which results in the production of such a immunogenic protein in the plants of the plant where it's expressed. काही जे असतील प्लांट जिनोम आपण त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे इम्युनोजेनिक प्रोटीन तयार करू शकतो आणि त्यांचे रिझल्ट जे असेल ते आपण रिझल्ट सुद्धा बघू शकतो. नेक्स्ट, दीज वेन फेड इन ॲनिमल्स or mainly human, the person become vaccinated against the certain pathogen. आता हे काय घेतल्यानंतर काय असतील, हा जर आपण वॅक्सिन घेतली तर काय होईल, ही वॅक्सिनमुळे काय होईल, आपण त्याला जे पॅथोजन असेल त्याच्या अगेन्स्ट आपण काय तयार करू शकतो, एक सील्ड तयार करू शकतो, एक ढाल तयार करू शकतो. ओके, म्हणून ह्या वॅक्सिन्स ह्या घेतल्या जातात. सच वॅक्सिन आर नोन ॲज इडेबल वॅक्सिन, जे माउथ थ्रू घेतले जातात किंवा ओरली घेतल्या जातील. दॅट इज ओरल वॅक्सिन or it is taken by the mouth. Okay, taken by mouth. तर ही जी असेल that is edible vaccine. Melt in the mouth vaccine that can be administered by placing the under your tongue and that delivered into the bloodstream. बरोबर. आता ह्या टंगच्या मदतीने आपण बघतो की ह्या टंग जे असेल या टंगच्या खाली ती दिली जातात आणि याच्या खालून गेल्यानंतर काय होईल की हा डायरेक्टली ब्लडस्ट्रीममध्ये काय होतील, ह्या इंड्यूस केल्या जातील. एक्झाम्पल, a production of flu vaccine by the bacillus which melt in the mouth. आपण जे bacillus म्हणतो, the benefit, आता याला काय म्हणतो आपण, that is nothing but bacillus vaccine which is melt in the mouth. The benefit of such a vaccine is comfort of administration, low cost, ease of a store. म्हणजे कमी किमतीची पण असेल आणि त्याला इझिली आपण स्टोअर करू शकतो. आणि लहान बाळांना देतात म्हणजे काय, ओरली दिल्यामुळे किंवा इंजेक्ट केलं तर त्यांना इन्फेक्शन होऊ शकतं म्हणून आपण त्यांना एक ओरली दिली जाते. तर आपण हे जे बघितले हे वेगवेगळे ॲप्लिकेशन्स बघितले. हे कोणत्या फील्डमधले होते, इट इज रिलेटेड टू द हेल्थ. ओके, इट इज रिलेटेड टू हेल्थ. आपण याच्यामध्ये इन्सुलिनचं पण प्रोडक्शन बघितलं, त्याच्यानंतर वॅक्सिन्स बघितले, त्याच्यानंतर इडिबल वॅक्सिन्स बघितले किंवा त्यांना आपण ओरल वॅक्सिनसुद्धा म्हणतो किंवा मेल्ट इन द माउथसुद्धा आपण याला वॅक्सिन म्हणतो. दॅट इज द BCG. तर अशा ह्या वेगवेगळ्या वॅक्सिन्स आहेत किंवा ॲप्लिकेशन्स आहे विच इज युजफुल फॉर द हेल्थ केअर फॉर द ह्युमन बिईंग. नेक्स्ट वन दॅट इज द B, म्हणजे नेक्स्ट आपण ॲप्लिकेशन्स बघतोय. सेकंड ॲप्लिकेशन विच इज रिलेटेड टू द ॲग्रिकल्चर. रोल ऑफ द बायोटेक्नॉलॉजी इन ॲग्रिकल्चर. ॲप्लिकेशन ऑफ बायोटेक्नॉलॉजी in agriculture involves the scientific techniques such as genetically modified organism or it is also called as GMO. याला काय म्हणतो आपण, जेनेटिकली मॉडिफाईड ऑर्गॅनिझम. म्हणजेच काय, त्यांना आपण जेनेटिकली त्यांचे चेंजेस केले जातात म्हणून यांना म्हणतो आपण जेनेटिकली मॉडिफाईड ऑर्गॅनिझम. तुम्ही बऱ्याच ह्याच्यामध्ये आता एक कॉन्सेप्ट आला होता मागे बघा, राईसमध्ये बऱ्याचशा यांना कोकणामध्ये वेगवेगळे GMOच्या याचे सर्टिफाय केले गेले. म्हणजेच काय केलं गेलं, आता इकडे लक्ष द्या, तर त्यांनी 2 वेगवेगळ्या व्हरायटींचे क्रॉस केले, परत त्यांना काय केलं, त्यांच्यापासून हायब्रिड व्हरायटी तयार झाली, परत यांना क्रॉस केली. तर अशा नंबर ऑफ जेनेटिक चेंजेस करून यांनी एक प्रॉपर अशी रेजिस्टन्स फ्री अशी व्हरायटीज तयार केली आणि याचे पेटंटसुद्धा त्यांना भेटते. आपल्याला पेटंटचा पण पुढे स्टडी आहे. तर अशा यांना म्हणतो आपण दॅट इज द GMO मॉडिफाईड GMO मॉडिफाईड ऑर्गॅनिझम असतील किंवा ती काही व्हरायटीज असेल ती असेल. BT कॉटन. आता हा BT कॉटन तुम्हाला बऱ्याचशा याच्यामध्ये वेल नोन असेल, जेवढे ही शेतकऱ्याची मुलं असेल त्यांना BT कॉटन हा शब्द एकदम वेल नोन असेल. पण BT इज दॅट इज द बॅसिलस. ओके, थुरेनजेनेसिस याला काय म्हणतो आपण, थुरेनजेनेसिस नावाचा जो ऑर्गॅनिझम असेल, हा ऑर्गॅनिझम
इथे वापरला जातो, दॅट इज बॅसिलस तुरिन्जिन्सिस. पेस्ट रेजिस्टन्स प्लॅन्स म्हणजे काय, जे काय वेगवेगळे पेस्ट असतील त्यांच्या अगेन्स्ट असे रेजिस्टन्स करणारे प्लांट आपण डेव्हलप करतो. तर हे सगळी प्रोसेस कशाने होईल, विथ द हेल्प ऑफ बायोटेक्नॉलॉजी. नेक्स्ट पॉईंट, इट हेल्प्स इन द मॉडिफाईंग द प्लांट ॲनिमल्स मायक्रोऑर्गॅनिझम अँड इम्प्रूव्ह देअर ॲग्रिकल्चर प्रोडक्टिव्हिटी. आता आपण बऱ्याचशा याच्यामध्ये बघतो की वेगवेगळे प्लांट्स जे असतील, आता आधीचे प्लांट जर आपण बघितले तर कॉटनचे हे खूप उंच होते, त्यांना जे कॉटन असेल हे कमी प्रमाणात लागायचं. पण आता काय, हाईट कमी आहे, त्यांचा लाईफ स्पॅन कमी केला आहे, त्यांची जीन्स कमी करून कमी टायमामध्ये जास्त उत्पन्न कसं घेता येईल असे प्लॅन्ट्स आपण डेव्हलप केले. त्याच्यानंतर वेगवेगळे ॲनिमल्स आपण क्रॉस केले, त्यांच्यापासून वेगवेगळ्या स्पेसीज तयार केल्यात, वेगवेगळ्या प्लांट व्हरायटीज तयार केल्यात. तर ही पूर्णपणे ॲग्रिकल्चर जी प्रोडक्टिव्हिटी असेल त्यासाठी ही तिची प्रोडक्टिव्हिटी इन्क्रीज करण्यासाठी आपण ही टेक्नॉलॉजीचा वापर केला. टिश्यू कल्चर इज used in a micro propagation, that is the large scale of propagation of plant in a very short duration. आता मायक्रो म्हणजे काय, एकदम स्मॉल असेल, ओके, स्मॉल असेल. आणि प्रोपोगेशन म्हणजे काय, असा प्लांट असेल, प्लांटचा पार्ट असेल, इट इज अ पार्ट ऑफ प्लांट, ओके, पार्ट प्लांट विच इज ॲक्टिव्ह ऑर जनरेटिव्ह, ओके, त्याला म्हणतो आपण कॅलस. इट इज कॉल्ड ॲज अ कॅलस. आणि हे कॅलस जे असेल छोटासा एक दोन MM, एखादी सेंटीमीटरचा तुकडा असेल, आणि ह्या वेगवेगळ्या मीडियम्समध्ये त्यांचं डेव्हलप करून हे मीडियम असतील वेगवेगळे, आणि काय होईल, हा प्लांट्स इथे डेव्हलप केला जातो. कशापासून, एका छोट्याशा तुकड्यापासून, दॅट इज द कॅलस. दॅट्स वाय इट इज कॉल्ड ॲज अ मायक्रो प्रोपोगेशन. आणि हे कसे असतील, हे लार्ज स्केलमध्ये याचं प्रोपोगेशन प्रोडक्शन केलं जातं. कशामध्ये, एका व्हेरी शॉर्ट ड्युरेशन्समध्ये. आपल्याला माहिती आहे टिश्यू कल्चरचे बरेचसे असे वेगवेगळे रोपं भेटतात. एक्झाम्पल जर आपण घेतले तर बनाना टिश्यू कल्चरपासून तयार केला जातो. आता त्याच्यानंतर शुगर केनमध्ये सुद्धा हे असे वेगवेगळे जे रोपवाटिकेमध्ये आपल्याला ह्या नर्सरीजमध्ये दिसायला भेटतील. टिश्यू कल्चर इज अ टेक्निक इज ऑल्सो बेस्ट मेथड ऑफ द स्टोरिंग germ plasm and maintaining a specific genetic type or clone. आता समजा एखादी व्हरायटीज आहेत की त्याला आपण तिला आपल्याला स्टोअर करायचे, तर मग काय केलं जाईल, त्याचे जर्म प्लाझम हे स्टोअर केले जातील आणि त्याच्यानंतर त्यांच्यापासून ही ग्रोथ केली जाईल. दिस टेक्निक इज यूज इन दिस प्लांट विच इज प्रोड्यूस रिकॅल्सिट्रेट सीड्स और प्रोड्यूस हायली व्हेरिएबल सीड्स. म्हणजे काय, रिकॅल्सिट्रेट म्हणजे काय, ते असे सीड्स तयार केले जातात की त्याच्यामध्ये थोड्या दिवसांनी त्यांच्यामध्ये काय असेल, डॉर्मन्सी असेल, तर ही डॉर्मन्सी नंतर काय केली जाते, ॲक्टिव्ह केली जाते. असे ह्या लार्ज स्केलमधल्या वेगवेगळ्या सीड्स ज्यांच्यामध्ये तयार होतील अशा प्लॅन्टच्या याच्यासाठी हे वापरलेले जातात. त्याच्यानंतर हे कशाशी रिलेटेड आहे, ॲग्रिकल्चरशी रिलेटेड. याच्यामध्ये क्लोनिंग, टिश्यू कल्चर, मायक्रो प्रोपोगेशन, GMO दॅट इज द जेनेटिकली मॉडिफाईड ऑर्गॅनिझम, असे 2-3 पॉईंट्स ते लक्षात ठेवायचे. आणि हे कशासाठी केले जातं, आपण की त्याची प्रोडक्टिव्हिटी असेल, त्याचं प्रोडक्टिव्हिटी किंवा त्याचं उत्पन्न वाढवण्यासाठी आपण ह्या गोष्टी केलेल्या जातं. त्याच्यानंतर याचं नेक्स्ट ॲप्लिकेशन आहे की कशासाठी वापरला जातो, दॅट इज द जीन थेरपी. जीन थेरपी इज अ treatment of a disease by replacing, altering or supplement a gene that is absent or abnormal, whose absence or abnormality responds for the disease. आता माहिती आहे आपल्याला, अल्टरेशन ऑफ जीन जर म्हटलं तर याच्यामध्ये डिलिशन्स, ओके, मी तुम्हाला मागेही सांगितलं, डिलिशन असेल, ॲडिशन असेल, ओके, त्याच्यानंतर रेप्लिकेशन असेल. तर समजा काय असेल, आता डिलिशन म्हणजे काय, हा जर जीन्स असेल यातला एखादी काय होईल, कट होऊन जाईल. ॲडिशन म्हणजे काय, ह्या जीन्स आहेत बरोबर, याच्यामध्ये अजून एक ॲड होऊन जाईल. तर काय होईल, एक सिंगल जीन्स, लक्षात घ्या, एक सिंगल जीन ॲड काय करू शकतो, सिंगल जीन क्रिएट और कॉजेस 3000 डिफरंट डिसीज. एका सिंगल डिसीज जीन्समुळे काय होईल, एक जीन्स कमी झाला किंवा जास्त झाला तर, किंवा त्याला रेप्लिकेट झाला तर असे 3000 नंबर ऑफ डिसीज आपल्याला होऊ शकतात. म्हणजे काय, जी काय ॲबनॉर्मल कंडिशन असेल तर ही ॲबनॉर्मल कंडिशन या जीन थेरपीच्या मदतीने रिमूव्ह केली जाते आणि त्याच्या जागी आपण काय करतो, एक वेगळी अशी ट्रीटमेंट केली जाते. फॉर एक्झाम्पल ऑफ द डिसीज दॅट कॉजेस डिफेक्ट इन अ सिंगल जीन्स. एका जीन्समध्ये जरी डिफेक्ट झाला तरी हे आपण बघतो की किती डिसीज होतील, दॅट इज द मोर दॅन 3000 डिसीज कॉजेस टू द सिंगल डिफेक्टिव्ह जीन्स. दॅट इज द सिकेल सेल एनिमिया, थॅलेसेमिया, टायसेच डिसीज, सिस्टिक फायब्रोसिस, हंटिंग्टन्स कोरिया,
हिमोफिलिया, अल्कप्टोरिनुरिया अँड अल्बिनिझम या अशा वेगवेगळ्या डिसीज आपल्याला इथे बघायला होईल. सिकल सेल ॲनिमिया माहिती आपल्याला की जी RBC जी असेल ही काय होईल, ही हाफ मून स्ट्रक्चर होते, बरोबर अशी होती आणि याची ऑक्सिजन कॅरिंग कॅपॅसिटी ही कमी होते. हिमोफिलियामध्ये काय असेल की ब्लड क्लॉट होत नाही. तर सिस्ट फायब्रोसिसमध्ये काय होईल की याच्यामध्ये फायबर तयार होतात, सिस्ट तयार होतात, गाठी तयार होतील. तसे काही वेगवेगळे डिसिजेसचा आपण या जीनच्या थेरपीच्या मदतीने ट्रीटमेंट करू शकतो. ट्रीटमेंट ऑफ अ डिसीज ऑर डिसऑर्डर ती कशी केली जाईल, मग अशी जर डिफेक्टिव्ह असतील तर मग दॅट इज कशी केली जाईल, दॅट इज द रिप्लेस मिसिंग ऑर डिफेक्टिव्ह जीन्स. जर समजा मिसिंग असेल किंवा डिफेक्टिव्ह असेल तर त्याला आपण रिप्लेस करतो. सो फॉर एक्झाम्पल समजा हा जीन्स आहे, हा जीन्स इथे आपण बघितला की हा डिफेक्टिव्ह, तर मग काय केलं जाईल, याच्यावर ट्रीटमेंट केली जाईल. हा जो जीन्स असेल याला काय केलं जाईल, रिमूव्ह केला जाईल आणि याच्या जागी दुसरा सेम जीन्स हा रिप्लेस केला जाईल. ओके, समजा हा जीन्स मग इथे काय होईल, हा ॲक्टिव्ह होईल. डिलिव्हर द जीन्स सेकंड डिलिव्हर जीन्स दॅट स्पीड द डिस्ट्रक्शन ऑफ अ कॅन्सर सेल. म्हणजे असे वेगवेगळे जीन्स आपण इंट्रोड्यूस करून हे कॅन्सरवरती क्युअर केला जातो. सप्लाय जीन दॅट कॉज कॅन्सर सेल टू रिवर्ट बॅक टू द नॉर्मल सेल्स. म्हणजेच काय, असे काही जीन्स आपण सप्लाय करतो की जो कॅन्सरला स्टॉप करणार आणि एका नॉर्मल सेल्समध्ये त्यांचं कन्वर्जन केलं जाईल. आता कॅन्सर जो असेल बघा, कॅन्सर हा कशाने होईल, इट इज कॉझिंग ड्यू टू अ मॅलिग्नंट ट्युमर. ती जी गाठ तयार होते त्याला म्हणतो आपण मॅलिग्नंट ट्युमर, ऑर इट इज ऑल्सो कॉल्ड ॲज कार्सिनोजेनिक सेल्स. त्याला काय म्हणतो आपण, कार्सिनोजेनिक, की ज्याने कॅन्सर होईल. अजून एक ट्युमर असते त्याला म्हणतो आपण बेनाईन. ओके, बेनाईन ट्युमर असते, ही आपल्याला साधी आणि नॉर्मल असेल. ओके, नॉर्मल ज्या गाठी असतात आपल्या शरीरामध्ये दॅट इज बेनाईन ट्युमर्स. तर अशा गाठी ज्या असतील किंवा जीन्स जे असतील आपण काय करतो, सप्लाय केले जातात आणि हे कॅन्सरला काय केलं जातं, रिवर्ट बॅक केला जातो. डिलिव्हर बॅक्टेरियल ऑर व्हायरल जीन्स ॲज फॉर्म ऑफ द वॅक्सिनेशन आपण बघतो, दॅट इज द BCG, पोलिओ आपण हे घेत असतो. डिलिव्हर DNA टू द अँटीजन एक्सप्रेशन ऑफ जनरेशन ऑफ द इम्युन रिस्पॉन्स, ते आपण हे सुद्धा याच्यामध्ये बघतो. स्टेम सेल जे असेल, आता हे स्टेम सेल जे टेक्नॉलॉजी याच्यामध्ये आपण हा वापर केला जातो. सप्लाय ऑफ जीन फॉर द इम्पेअरिंग व्हायरल एअर रिप्लिकेशन्स. ओके, असे काही जीन्स जे असतील ते व्हायरल इन्फेक्शन रिप्लिकेशन जे असेल त्याला स्टॉप करेल. प्रोव्हाइड जीन दॅट द प्रमोट ऑर इम्पिडेड दॅट द ग्रोथ ऑफ द न्यू टिश्यूज. ओके, असे काही जीन्स असतील त्यांना आपण प्रमोट करायचे की त्याच्यापासून न्यू अशी डेव्हलपमेंट किंवा ग्रोथ तयार होईल. डिलिव्हर जीन्स दॅट द स्टिम्युलेट द हिलिंग ऑफ अ डॅमेज टिश्यू. असे काही जीन्स डिलिव्हर केले जातात की त्याच्यामध्ये जे काही डॅमेज झालेले टिश्यू असतील ते रिकवर होतील, हिलिंग होतील. डिलिव्हरी ऑफ अ जीन्स इन टू द सेल्स. आता याच्यावरतून त्याचे टाईप पडलेले बघा. ओके, आपण वेगवेगळ्या प्रकारचे जीन्स काय करतोय, डिलिव्हर करतोय. याच्यामध्ये आपण मागच्या याच्यामध्ये जर बघितलं तर बघा, इथे बॅक्टेरियासाठी, अँटीजेनसाठी, व्हायरल एअर रिप्लिकेशन स्टॉप करण्यासाठी, ग्रोथसाठी आणि हे डॅमेज झालेल्या टिश्यूसाठी सुद्धा आपण वेगवेगळे जीन्स जे असतील इम्प्लिमेंट करतो, डिलिव्हर करतो, इंड्यूस करतो, इंट्रोड्यूस करतो. तर जीन कॅन बी डिलिव्हर्ड बाय द 3 ways. ओके, 3 वेगवेगळ्या पद्धतीने आपण हे डिलिव्हर केले जातात. ते बघा, एक्स विवो. एक्स म्हणजे काय, आता इथे समजेल आपल्याला, एक्स म्हणजे काय, आउटसाईड, बरोबर. डिलिव्हरी वेअर सेल्स आर रिमूव्ह फ्रॉम द पेशंट अँड देन जीन इज इंट्रोड्यूस युझिंग द व्हायरल ऑर नॉन व्हायरल व्हेक्टर. म्हणजे काय, आता हा पेशंट असेल, याला इन्फेक्शन झालं असेल, याची सेल काय केली जाईल, रिमूव्ह केली जाईल त्या शरीरामधून आणि याच्यानंतर याच्यामध्ये काय केलं जाईल, हा जीन्स इंट्रोड्यूस केला जाईल आणि हा वेक्टरच्या माध्यमातून त्याचे मल्टिप्लिकेशन केली जाईल. ओके, एक्झाम्पल दिलं आहे पार्किन्सन डिसीज ऑर न्यूरल डिसऑर्डर्स. नेक्स्ट टाईप दिला आहे इन व्हिवो. आता इन व्हिवोमध्ये समजलं असेल, इथे काय आहे, सेल आर रिमूव्ह केली म्हणजे बाहेर टाकली, म्हणून आपण म्हणतो एक्स, दॅट इज द आउटसाईड. इन व्हिवो म्हणजे काय, दॅट इज द इनसाइड. ओके, आता डिलिव्हरी वेअर द थेरापॅटिक जीन्स आर डायरेक्टली, बघा आता इथे काय केलं आहे, डायरेक्टली इंट्रोड्यूस इन द सेल आहे, दॅट्स वाय इट इज इन व्हिवो. ओके, इथे काय आउटसाइड किंवा रिमूव्ह दिलेलं आहे. ॲट द टार्गेट साईट ऑफ द डिसीज टिश्यू इन द पेशंट लाईक इंट्रावेनस इन्फ्युजन जीन्स अँड टू ट्रीट द कॅन्सर ऑर इंजेक्टेड डायरेक्टली इंटू द ट्युमर. आता इंट्रावेनस म्हणजे काय, डायरेक्टली आपण जे सलाईन घेतले जातात, दॅट इज द इंट्रावेनस. आपण त्या वेन्समध्ये ह्या घेतल्या जातात म्हणून यांना म्हणतो आपण
इंट्राव्हेनस, म्हणजे हे डायरेक्टली आपण ब्लड स्ट्रीममध्ये किंवा सेल्समध्ये इंट्रोड्यूस करतो. सेकंड वन, यूज ऑफ वायरिझोम, लायफोझोम्स अँड इनॲक्टिवेटेड HIV बायोनिक चिप्स आर द अदर मेथड्स ऑफ अ जीन डिलिव्हरी. आता बायोनिक चिप्स वापरले जातात, लायफोझोमचा वापर केला जातो वेगवेगळ्या जीन्सला इंट्रोड्यूस करण्यासाठी. दिस आर द रिसेंट टेक्नॉलॉजी ॲक्च्युली. ओके, एक्स विवो अँड इन विवो हे आपण कधीपासून वापरतोय. वायरोझोम्स असेल, आता कसं आहे नवीन नवीन टेक्नॉलॉजी वापरल्या जातात, त्यांना मॉडिफाईड करून त्यातले जे ड्रॉबॅक्स असतील ते रिमूव्ह करून एक मॉडिफाईड टेक्नॉलॉजी तयार केली जाते. तर अशा ह्या वेगवेगळ्या आपण याच्यामध्ये बघू शकतो. त्याच्यानंतर टाइप्स ऑफ जीन थेरपी. देर आर 2 टाइप्स ऑफ जीन थेरपी बेस्ड ऑन द टाइप्स ऑफ अ सेल. आता त्या ह्या जीन थेरपी जे असतील याचे 2 टाइप्स आहेत. कशावरून? त्या प्रकारच्या सेल असतील त्याच्यावर. मग आता जर्म लाईन जीन थेरपी. आता जर्म लाईन ज्या सेल असतील ती जी जीन थेरपी असेल. इन दिस मेथड हेल्दी जीन्स कॅन बी इंट्रोड्यूस इन टू द जर्म्स लाईक स्पर्म, एग्स, अर्ली एम्ब्रियोज. आता आपल्याला माहिती आहे जर्म सेल कोणते आहेत? स्पर्म असतील, ओके, एग्ज असतील, किंवा मग ती एम्ब्रियो जो असेल ज्याची ग्रोथ सुरू असेल, ह्या काय याला म्हणतो आपण जर्म सेल्स, की ज्याच्यापासून आपण वेगवेगळे एम्ब्रियोज तयार होतात आणि ते डिलिव्हर केले जातात. इट अलोज ट्रान्समिशन ऑफ मॉडिफाईड जेनेटिक इन्फॉर्मेशन टू द नेक्स्ट जनरेशन. समजा आपण बघितलं की एखाद्याला एक पार्किन्सन असेल किंवा मग टर्नर सिंड्रोम असेल, हे आपण वेगवेगळे डिसीजचा आपण बघितलेलं आहे मागच्या वर्षी. तर हा टर्नर सिंड्रोम जर असेल तर याला काय केलं जाईल, या एम्ब्रियो लेवललाच आपण काय करतो, क्युअर करतो. आणि ही जी प्रोसेस असेल इट इज डन बाय द रिकॉम्बिनंट DNA. मग ते नेक्स्ट जनरेशनमध्ये आपण त्याला इंट्रोड्यूस होऊ देणार नाही, त्याच्यावरती क्युअर केलं जातं. दो इट इज हायली इफेक्टिव्ह इन counteracting the genetic disorder, it's not encouraged for application in human being due to the variety of technical and ethical issues. आता बऱ्याचशा याच्यामध्ये काय आहेत की याच्यावरती जे जेनेटिक डिसीज असतील यांना आपण वापरत नाही, त्याचा काही बरेचसे जे टेक्निक असतील त्याचा दुरुपयोगसुद्धा आपण करू शकतो, ह्युमन बिईंग करू शकतो, म्हणून याच्यावरती बऱ्याच वेळेस काय असतं यांना अपोज केलं जातं. मग दुसरी टेक्निक जे असेल दॅट इज द सोमॅटिक सेल जीन थेरपी. म्हणजे काय, कोणतीही जी सेल असेल आपल्या शरीरावरती एक्सेप्ट एग्स अँड स्पर्म दॅट इज कॉल्ड ॲज अ सोमॅटिक सेल. ओके, तर इन दिस टाइप ऑफ जीन इज इंट्रोड्यूस ओनली इन अ सोमॅटिक सेल लाईक बोन मॅरो, hepatic cell, fibroblasts, endothelium, pulmonary, epithelial cells, central nervous systems, endocrine cells, smooth muscle cells of the blood and blood vessels असतील. ब्लड व्हेसल्स असतील तर ब्लड व्हेसल जे असतील ह्या आपण इथे या वेगवेगळ्या सोमॅटिक सेल्समध्ये आपण ह्या जर्म थेरीमध्ये वापरल्या जातात. कोणत्या कोणत्या बघितल्या आपण? बोन मॅरो असेल. आता बोन मॅरो कशासाठी वापरला जातो? हा इरिथ्रोपोएटिक ऑर्गन सुद्धा आपण याला म्हणतो की हा याच्यापासून ब्लड आरबीसी सिंथेसिससाठी वापर केला जाईल. पल्मोनरी इपिथेलियल सेल असतील त्या अशा वेगवेगळ्या सेल्स आपण या सोमॅटिक सेल्स थेरपीमध्ये वापर केला जातो. नेक्स्ट वन, मॉडिफिकेशन ऑफ सोमॅटिक सेल ओनली अफेक्ट द पर्सन बिंग ट्रीटेड. द मॉडिफाईड क्रोमोझोम कॅनॉट बी पास इन द फ्युचर. म्हणजे काय, तुझं काय पेशंट असेल त्या अफेक्टेड पर्सनलाच आपण हे करू शकतो, ते नेक्स्ट जनरेशनला ट्रान्सफर होत नाही. The somatic cell gene therapy is only feasible option. The clinical trial have already employed for the treatment of acquired disease such as cancer, rheumatic arthritis किंवा याला आपण म्हणतो RA म्हणजेच काय, संधिवात असेल, ब्लड डिसऑर्डर इंक्लुडिंग SCID, Coggles disease, familial hypercholesterolemia, hemophilia, phenylketonuria, cystic fibrosis, sickle cell anemia, Duchenne muscular dystrophy, emphysema and thalassemia. अशा वेगवेगळ्या डिसीज जे असतील हे आपण सोमॅटिक सेलच्या मदतीने क्युअर करू शकतो. आता इथे दाखवले आपण बघा जर्म लाईन थेरपी कशी असेल आणि याच्यामध्ये ही सोमॅटिक सेल थेरपी कशी असेल बघा. आता जर्म लाईन म्हणजे आपण बघतो याच्यामध्ये काय असतील, एकतर स्पर्म असतील किंवा एग्स असतील किंवा मग एम्ब्रियो असतील, दॅट इज द एम्ब्रियो बट इज द अर्ली फॉर्म. आता हे जर्म लाईन म्युटेशन बघा, इथे काय दाखवलं आहे, हा स्पर्म दाखवला आहे, हा एग्स दाखवला आहे, त्याच्यामध्ये ह्या एम्ब्रियो डेव्हलप होईल आणि हा काय केला जाईल, एंटर ऑर्गॅनिझम कॅरी द म्युटेशन. म्हणजे काय, हा जो ऑर्गॅनिझम असेल तो कॅरी केला जाईल.
मग याच्यामध्ये काय असेल, जे काय प्रोबॅबिलिटी असते बघा, आपण बघतो 50% ह्या प्रोबॅबिलिटी काय केली जाईल, ही कॅरी केली जाईल. म्हणजे याच्यामध्ये म्युटेशन हे हाफ ऑफ द म्युटेशन हे कॅरी केले जाईल. आता इथे बघा, इथे सोमॅटिक सेल्समध्ये काय असेल, स्पर्म दिले आहेत, याच्यामध्ये हे फिमेल असेल, याच्यामध्ये क्रॉस असेल. आता ही जी पॅच दाखवली बघा इथे, या पॅचला आपण काय करतोय, म्युटेशन असेल तर त्याला आपण तो पॅच अफेक्टेड एरिया जो असेल हा काय केला जाईल, इथेच ट्रीट केला जाईल आणि हा काय पुढच्या जनरेशनमध्ये ट्रान्सफर होणार नाही, कारण हा काय आहे, सोमॅटिक सेल. ओके, ही सोमॅटिक सेलचे कॅरेक्टर्स काही पुढच्या सेल्स जनरेशनमध्ये ट्रान्सफर होत नाही. पण जर्म सेलचे कॅरेक्टर्स काय असतील बघा, इथे हाफ ऑफ द जर्म सेल्स आर इन्फेक्टेड. तर अशी ही स्टेजेस असेल की जर्म लाईनमध्ये एवढं लक्षात ठेवायचं की ते जनरेशन टू जनरेशन ट्रान्सफर केलं जाईल सोमॅटिक सेलमध्ये, जो काही पेशंट असेल त्यालाच असेल. बघा इथे नेक्स्ट जनरेशनला ट्रान्सफर झाला आहेत का, नो, इथे नेक्स्ट जनरेशनला हे ट्रान्सफर झालेले आहे. दिस इज द बेसिक आयडियोलॉजी ऑफ दिस टेक्निक. तर नेक्स्ट जे ॲप्लिकेशन असेल दॅट इज द जेनेटिकली मॉडिफाईड ऑर्गॅनिझम ऑर GMOज. त्याचे दोन प्रकार आहेत, ट्रान्सजेनिक प्लॅन्ट अँड ट्रान्सजेनिक ॲनिमल्स. हा पार्ट्स आपण उद्याला बघू. तर आजच्या याच्यामध्ये आपण काही हेल्थ केअरवरती बघितले, ॲग्रिकल्चर्सवरती बघितले आणि त्याच्यानंतर आपण जीन थेरपीवरती आपण ह्या बघितल्या आहेत. तर याच्यामध्ये जर्म लाईन थेरपी पण बघितली, सोमॅटिक थेरपी पण बघितली, ही मागची साईड आपण जी बघितली. तर या गोष्टींवरती थोडा भर द्यायचा आहे, ह्याच्यावरती क्वेश्चन्स विचारले जातात. तर इथे आजचा हा जो लेक्चर असेल आपण स्टॉप करू. उद्या जो असेल, उद्याच्या लेक्चर्सला आपण दॅट इज द जेनेटिकली मॉडिफाईड ऑर्गॅनिझम GMOचा आपण स्टडी केला जाईल. ओके.